आजोबांचं दर्शन घेऊन मला अतिशय प्रसन्न वाटतंय, अतिशय आनंद होतोय। भगवान विरोबा हा सामान्य माणसाचा देव आहे, प्रत्येक सामान्य माणसाच्या मनामध्ये त्यांचा वास आहे। आणि भगवान विरोबा केवळ महाराष्ट्राचं दैवत नाही, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, गोवा असेल, सगळीकडनं भाविक इथे येतात। धनगर समाजाचं आराध्य दैवत तर आहेच, पण सर्व समाजाची लोक या ठिकाणी आपल्या मनोकामना पूर्ण करण्याकरता येतात। आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी येऊन इथला भंडारा कपाळी लावण्याचं सौभाग्य मला मिळालं। धनगरी ढोलाने या ठिकाणी स्वागत झालं आणि घोंगडी देऊन आणि हा अतिशय मानाचा फेटा या ठिकाणी मला मिळाला, त्याबद्दल मी खरोखर मंदिर समितीचे आणि आमच्या गोपीचंद पडळकरजींचा देखील मनापासून आभार मानतो। आणि मला विश्वास आहे शेवटी विरोबाच्या नावानं आपण चांगभलं करतो, हे चांगभलं म्हणजे बहुजनांचं पसायदान आहे, हे चांगभलं एका व्यक्तीचं नाही समाजाचं आहे, त्यामुळे समाजाच्या विश्वाच्या चांगभल्याकरता या ठिकाणी आम्ही प्रार्थना केली आहे। काय नेमकं सागडं घातलं विरोबाला? तुम्ही म्हटलं की गेल्या वेळेस मुख्यमंत्री म्हणून आलेलो होतो, आता पुढच्या वेळेस मुख्यमंत्री म्हणून येण्याची संधी मिळेल? असं आहे की विरोबांना सगळंच माहिती आहे, त्यामुळे त्यांच्या मंदिरात येऊन स्वतःकरता मागायच्याऐवजी समाजाकरता मागितलं पाहिजे, सगळ्यांकरता मागितलं पाहिजे। चांगलं म्हटलं की सगळं मिळतं। आरेवाडीला त्या काळामध्ये आपण 5 कोटी रुपये दिले होते, आता नव्यानं या ठिकाणचा एक विकास आराखडा तयार झाला आहे। मी राज्य सरकारलाही विनंती करणार आहे की त्या विकास आराखड्याला त्यांनी मान्यता द्यावी, त्यासोबत राज्य सरकारने केंद्राकडे हा विकास आराखडा पाठवला तर केंद्र सरकारच्याही योजनांमध्ये जिथे जिथे याचा समावेश करता येईल तो समावेश करून केंद्राचाही निधी इथे आणण्याचा आम्ही प्रयत्न करू। एसटी कर्मचाऱ्यांसाठी काय विरोबाला सांगितलंय का? कारण गेल्या 2 ते 3 मला असं वाटतं की चांगभल्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचंही चांगभलं आलं, त्यांचं चांगभलं करण्याची एक इच्छा ही सरकारमध्ये जागृत हो, एवढीच विनंती आहे।